हे बघायचं काय बघायचं मग हे हातोडी निंजा बरं वाटतंय का तुला आता? सो हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आणि 2 दिवस मनवाला सुट्टी, आज रविवार आहे. आणि काय झालं, मनवाला आता पावसाळा अजून सुरू झाला आहे, थोडासाच पाऊस झाला आहे, तरी पण लगेच सर्दी आणि खोकला चालू झाले मनवाचं. जेव्हा स्कूल होतं त्या दिवशी सोमवारी, तर तिचे केस धुतले मी आणि मग ती 2 व्हीलरवरती गेली आणि त्यामुळे तिला सर्दी झाली. तर तेवढ्यावरून आणि आज इव्हिनिंगचं टायमिंग आता ॲक्च्युली 6 वाजलेत आणि मी करते बिर्याणीची तयारी. तर आज बिर्याणीची रेसिपी मी खूप वेळा शेअर केली, पण आज खूप दिवसांनी बिर्याणी बनवते. तर अचानक असं वाटलं की ब्लॉगिंग चालू करावं. तयारी करणारे सगळी पहिले चहा करायचा आम्हाला. मनवाला पण चहाच प्यायची इच्छा झाली आहे आणि मला पण थोडीशी सर्दी झाली आहे. तर आधी चहा घेणार आहे आणि मग बिर्याणीची सगळी तयारी. कांदा तर खूप सारा चिरायला लागतो त्याला, तर सगळीच तयारी आता करायची, मसाला पण करायचा. इकडे सगळ्यात पहिले मी आलं लसूणची पेस्ट बनवून घेणार आहे आणि खूप सारं आलं लसूण काढलंय मी. बट हे काही एकदम नाही घालणार आहे मी, फक्त यातलं थोडंसं मी चिकन शिजवताना घालणार आहे आणि बाकीचा जो वाटलेला मसाला मी स्टोअर करून ठेवते ना त्याच्यात घालणार आहे. आणि आता जवळजवळ 6:30 वाजून गेलेत, तर 1 तासाचं टार्गेट आहे माझं, तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे 8 वाजेपर्यंत तरी. आणि कांदे वगैरे काढून ठेवलेत, त्याचा मसाला करणार आहे. आणि राहिलेला मसाला मी फ्रीजमध्ये स्टोअर करते, मग रश्श्याला वगैरे कधीही वापरता येतो 8 दिवसात. ते तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलेच आहे अगोदर पण. आणि इकडे मी सॉंग्स लावलेत, जुने सॉंग्स आहेत आणि इथून कॅप्चर नाही होते, तर इथून पुढचा मी व्हॉइस ओव्हर करेल, कारण की गाणं ऐकत ऐकत मला काम करायला खूप आवडतं. सो इकडे मी बासमती तांदूळ घेतलेत, दावतचे बासमती तांदूळ आहेत. तुम्ही जे रेग्युलर यूज करत असाल ते करा, असं काही नाही. हे मी डीमार्टमधून जेव्हा एकदा सामान भरते ना तेव्हा एकदम हे दावतचे तिकडे मिळतात, तर मी एकदम 1-2-3 पॅकेट असे किलोचे आणून ठेवते. आणि आता सगळ्यात पहिले मी हे लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेणार आहे, थोडी थोडी हाफ करून, कारण की मग व्यवस्थित बारीक नाही होत सगळं जर एकदम घातलं तर. त्यामुळे थोडं थोडं करून बारीक करून घेणार आहे. आणि थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं, थोडंसं घातलं आहे. ऑलरेडी ओला मसाला वाटताना जास्त पाणी लागतच नाही, तर ते थोडं आता वाटून घेते पटकन. आणि मिक्सर मी चेंज केला, जे आधी माझ्याकडे ग्राइंडर होतं ना, मोठं फूड प्रोसेसर होतं, तर ते थोडासा त्याचा प्रॉब्लेम येतो साफसफाईचा, त्यामुळे साधाच आता मी वापरते. आणि हातोहात दुसरी पण कामं चालू आहेत माझी. मसाला करता करता मी दुसरी खोबरं वगैरे खिसायचं आहे, तर ते पण काढून ठेवले. आणि वाटलेला मसाला करायला खूप वेळ लागतो, बट काही जणी वाटलेला मसाला असं स्टोअर वगैरे करून ठेवत नाहीत. बरीच जणं कांदा टोमॅटोची पेस्ट करून जे आहे भाज्या बनवतात, पण पंकजला टोमॅटोची पेस्ट करून बनवलेली भाजी बिलकुल आवडत नाही, ती थोडीशी आंबटसर अशी लागते. मग ते पनीर वगैरेच्या ज्या भाज्या असतात, मटर पनीर म्हटलं किंवा अंडा मसाला म्हटलं, तर त्यात चांगलं लागतं. बट अदरवाईज जे आपण मटकी किंवा शेवगा वगैरे अशा ज्या भाज्या बनवतो त्याला वाटलेला मसाला जास्त छान लागतो. आणि आई पण माझी अशीच करते, सासूबाई पण अशाच करतात, त्यामुळे मी पण असंच मला सवय लागलेली आहे.
कामात काम केलं की पटकन उरकतं, कामात काम लगेच करून टाकायचं म्हणजे कामं होतात. मग वाटलेला मसाला मी आता मटणासाठी ह्याच्यासाठी करणारच होते, तर मग बाकीचा पण सगळा एकदम करून घेतला जास्तीचा. आणि तुम्ही फ्रीजमध्ये लसूण वगैरे सगळं स्टोअर करूनच ठेवते म्हणजे आठवडाभर काही टेन्शन नाही राहत. तर आता सूप बनवून घेते मी पहिल्यांदा. त्यामध्ये आता तेलात कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट घातली आहे आणि हळद घातली आहे. आणि शक्यतो मटण बनवताना ताजी पेस्ट करून जर घातली तर जास्त छान लागतं. हे आलं लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट असते ना ती ताजी करून घालायची. आल्याची पेस्ट मी कधीच स्टोअर करून ठेवत नाही कारण की मग त्याला वास येतो. सो इकडे आता हे चिकन थोडंसं परतून घेणार आणि पाणी थोडं कोमट करून घेणार. अगदीच थंड पाणी नाही घालायचं, कोमट पाणी घातलं म्हणजे चांगलं शिजतं. तर याच्यात चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हवं एवढं पाणी. खूप जास्त पाणी नाही घालायचं, जेवढे हे पीसेस बुडले जातील एवढंच पाणी घालायचं. खूप पाणी घातल्यावर पण चव बिघडते. आणि आता याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. सो मी आता बिर्याणीचा आणि मसाल्याचा दोन्ही कांदा चिरून घेणार आहे. आणि इकडे मी निवांत बसले फॅन खाली कारण की किचनमध्ये गॅस चालू आहे आणि गरम होतं आणि गाणे लावलेत. बट कॉपीराईट क्लेम येईल म्हणून तोपर्यंत बोलूस तोपर्यंत आवाज कमी केला आहे. काका आम्ही केक बनवलं. काय झालं? सगळा चिरून झालाय. हा कांदा मी मसाल्यासाठी वापरणार आहे, जो मोठा चिरला आहे आणि एकदम जो पातळ चिरला आहे तो मी अगदी लाल करून गोल्डन एकदम करून वरतून बिर्याणीच्या वरतून टाकण्यासाठी. आणि हा जो आहे तो सुकं जे करून घेणार आहे बिर्याणीचं त्यामध्ये घालणार आहे. सो इकडे आता कांदा लाल झाला आहे चांगला आणि हा थोडासा थंड झाला की मग कुरकुरीत होतो. एकीकडे मी खोबरं ठेवलं आहे जे थोडंसं लाल करून घेणार आहे, जास्त नाही. तेलात यावेळी नाही मी परतलं. कधी कधी तेलात पण थोडंसं, पण त्याला काही गरज नसते. तुम्ही असं सुकं पण लाल करून मसाल्याला वाटलेल्या मसाल्याला वापरू शकता. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट ऑलरेडी तयार आहे. आता फक्त मला जो कांदा आहे मसाल्याचा तो पण परतून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत कुकर थंड होतोय, भात जोपर्यंत वाफ जात नाही तोपर्यंत माझा वाटलेला मसाला पण तयार होईल. सो कांदा लाल करायला घातला मी. आता हा कांदा लाल व्हायला खूप वेळ लागतो, तोपर्यंत सुक्याची तयारी करून घेते. टोमॅटो वगैरे चिरायचं आहे ते. सो इकडे सूप बघा किती मस्त तयार आहे. घट्ट असं सूप तयार झालं आहे. आणि तुमच्या घरात लहान मुलं असतील तर ते त्यांना जरूर द्या. आणि खूप पाणी घालून नाही, नंतर मग हवं तसं पाणी टाकता येतं. इकडे कुकर थंड झाला आहे आणि सूप जे ते मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आहे. सॉरी, मगाशी मी भात बोलले, भाताचा कुकर थंड झाला तर, पण तो चिकनचा कुकर थंड व्हायचा असं बोलायचं. आत्ता मी भात लावते आहे. आणि इकडे मी सगळे खडा मसाला घातला आहे. विलायची,
तमालपत्र, लवंग आणि त्यात हा जो बासमतीचा धुवून घेतलेला तांदूळ आहे तो घालायचा, थोडासा परतून घेणार आणि मग जे चिकन शिजवलेलं पाणी आहे त्याच्यात हा भात शिजवून घ्यायचा। तुम्हाला जर वाटत असेल की पाणी कमी पडतंय तर थोडंसं कोमट करून पाणी याच्यात घालायचं, थंड पाणी नाही घालायचं, कोमट करून घालायचं। आणि जर तुम्हाला सुट्टा भात एकदम सुट्टा कोरडा भात हवा असेल तर तुम्ही पातेल्यात पण शिजवू शकता, बट जर तुम्ही पाणी प्रमाणात घालत असाल तर कुकरमध्ये देखील सुट्टा भात होतो। आता हे थोडंसं मिक्स करून घेते आणि याच्यात मीठ नाही घालणार कारण की ऑलरेडी आपण सूपमध्ये मीठ घातलेलं आहे, सो तेवढं लक्षात ठेवा, नाही तर डबल झालं तर पूर्ण रेसिपी खराब होऊन जाईल मिठामुळे। त्यामुळे मीठ पण हे जेवणात प्रमाणातच पाहिजे, तरच जेवण छान बनतं। आणि याच्या पण आता 3 शिट्ट्या। सो हा जो भात आहे हा तयार होतोय तोपर्यंत मी हा मसाला जो आहे वाटून परतून तयार करून ठेवणार आहे। याची रेसिपी मी ऑलरेडी खूप वेळा टाकली आहे, त्यामुळे आता डिटेलमध्ये दाखवत नाही, मसाला करून घेते आणि मग तिथून पुढचं जे सुकं वगैरे बनवायचं आहे ती रेसिपी शेअर करते। इकडे आता भाताचा कुकर होतोय तोपर्यंत मी हे जे आहे फ्राय करून घेते। तर तेलामध्ये थोडंसं तमालपत्र आणि जो कांदा आपण चिरून घेतलेला बारीक सुकं करण्यासाठी तो घातलाय आणि हे खूप परतून करायचं। इकडे जो आहे कुकर थंड झालाय तर मी तुम्हाला दाखवते की कुकरमध्ये देखील कसा सुट्टा भात तयार होतो। तुम्ही जर पाणी प्रमाणात घातलं, खूप जास्त नाही घालायचं, प्रमाणात घालायचं, ते सवयीने अगदी होतं। तर भात तर खूप छान झाला आणि इकडे सुकं करून घेऊयात। कांदा चांगला मस्त लाल झालाय, चांगलं परतून घ्यायचं म्हणजे रेसिपी छान होते। आता हा टोमॅटो पण फुल जो आहे सॉफ्ट करायचा। आता चांगलं सॉफ्ट झालं, त्यात मी ही कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट घालते। आता माझ्याकडे पुदिना नाही, अदरवाईज मी पुदिना पण घालते। पण चांगलं परतून झालंय तर याच्यात आता जो आहे वाटलेला मसाला घालायचा। वाटलेल्या मसाल्याची लिंक मी खाली दिली, किंवा तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये पाहिलंच असेल मी हा मसाला कसा करते, तर आता तुमच्याही तोंडपाठ झाला असेल। आणि हा चांगला परतून घ्यायचा। मग याच्यात जे आहे कोरडे मसाले घालणार, म्हणजे हळद, तिखट, काळा मसाला, मटन मसाला किंवा चिकन मसाला जे तुम्ही घालता वापरता ते, गरम मसाला जर पावडर तुम्हाला वापरायची असेल तर ती, आणि बेडगी मिरचीची जी पावडर असते ना ती मी आत्ता घातली आहे। त्याच्यामुळे काय होतं, रंग थोडा छान येतो। आणि हा बिर्याणीचा मसाला आहे, शाही बिर्याणी मसाला। तर हे सगळं आता परतून घ्यायचं। तेल सुटेपर्यंत मी चांगलं मंद आचेवर परतून घेतला हा मसाला सगळा। आणि आता फक्त चिकनचे जे पीस आहेत ते घालायचे आणि थोडंसं तुम्ही सूपचं पाणी घालू शकता, मग त्यानं थोडी ग्रेव्ही तयार होते, पण अगदी थोडं। आता हे परतून घेणार थोडंसं आणि मग त्याच्यावरून भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि जो कांदा आपण लाल करून घेतलेला आहे तो घालायचा। आणि अजून एक टिप मी तुम्हाला सांगते, जर तुपातली बिर्याणी, प्युअर जी तुपातली बिर्याणी असते ना, तर त्याच्यात काय करतात, जे सुक्कं तुम्ही बनवता ना त्यात पण थोडीशी तुपाची धार सोडायची, म्हणजे तुपाचा वास येतो। ज्यांना आवडतं त्यांनी हे जरूर ट्राय करा। सो इकडे हा भात मी थोडासा सुट्टा करून घेणार, एकदम मस्त झालाय, परफेक्ट झालाय, अगदी सुट्टा असा। आणि याच्यातच मी कुकरमध्येच त्याला लेअर देणार आहे, कारण की मग जास्त भांडी भरतात, खूप भांडी भरतात बिर्याणीला, त्यामुळे कुकरमध्येच मी सूप केलं, मग त्यातच परत भात केला आणि यातच आता वाफ देणार आहे। आणि थोडासा निम्मा काढून घेतला त्यातला, खाली एक लेअर द्यायचा, मग त्याच्यावर चिकन, पुन्हा भात आणि मग त्याच्यावरती परत एकदा जर चिकन उरलं तर, आणि जसे लेअर बसतील तसं, जशी तुमची क्वांटिटी असेल तसं। आणि मग खूप सारी कोथिंबीर आणि कांदा वरतून घालायचा। आणि हा जो मिठाचा भात आहे ना सूपमध्ये शिजवलेला, तो भात पण तुम्ही लहान मुलांना देऊ शकता डायरेक्टली। आणि जरी अगदी ज्या मुलांना दात आलेले नसतात तर त्यांना जे आहे असा भात, आणि इंद्रायणीचा भात जास्त मऊ असतो, मग त्या मुलांना, लहान मुलांना इंद्रायणीचा भात आणि सूप असं मिक्सरमध्ये बारीक करून सूप भाताची पेस्ट दिलेली खूप चांगली असते, पेस्टसारखं, तर जरूर ते पण ट्राय करा। आणि आता थोडासा मसाला उरला आहे तो वरून मी सगळं टाकलं आहे आणि राहिलेला भात, तर लेअर सगळे तयार आहेत। यावेळी मी काही कोळशाचे जे मी दम देते तो नाही देणार आहे, बस तूप घालणार आहे वरतून आणि कांदा कोथिंबीर भरपूर सारी साईडनं तूप सोडणार आहे। एक पोह्याचे 2 चमचे असं, ते आता आवडीवर डिपेंड आहे। साईडनं थोडंसं तूप सोडणार, जे मी ऑलरेडी घरी बनवते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याची पण रेसिपी आहे चॅनलवर। आणि थोडं 10 मिनटं याला वाफ देणार आहे। खाली तवा ठेवला आहे जळू नये म्हणून। यासाठी ठेवला मी, कारण की ऑलरेडी आपलं चिकन आणि भात शिजलेला असतो, मग खाली जर आपण डिरेक्टली जर ठेवलं गॅसवर तर जळतं ते, त्यामुळे तवा ठेवायचा, लोखंडी तवा मी खाली ठेवला आणि मग 10 मिनिटे त्याला वाफ दिलेली आहे। आणि बिर्याणी एकदम परफेक्ट झालेली आहे, एकदम मस्त असा वास येतो त्याचा। तर आता ह्याचं प्लेटिंग करायचं, आणि तूप टाकलेलं असताना खाली काय होतं,
तूप जाऊन बसतं, सगळा मसाला जो आहे खाली जाऊन बसतो, तर ते थोडंसं मिक्स करायचं किंवा खालपर्यंत चमचा घालून काढून घ्यायचं. आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. सो रेसिपी तुम्ही कशी करता ते पण मला सांगत जावा मेसेज थ्रू, किंवा इंस्टाग्रामवर जे फॉलो करतात ते मला रेग्युलर मेसेज येतात, त्यांचे मेसेंजरवर करू शकता, कम्युनिटी टॅबवर करू शकता. तर अशी ही बिर्याणी आपली मस्त तयार झालेली आहे. आणि याच्यावरती अजून थोडी कोथिंबीर, कांदा घालायचा. याच्याशी जर तुम्हाला आवडत असेल तर दही कांदा करायचा. कांदा पातळ चिरून मग त्याच्यात दही, साखर, मीठ घालून, नाही तर मग असं कांदा लिंबू पण तुम्ही सर्व करू शकता. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. आवडला असेल तर लाईक जरूर करा. बाय बाय.